आज मी ज्यावेळी सभागृहात येत होतो त्यावेळी पायऱ्यांवर आमचे विरोधी पक्षाचे लोक अतिशय सुंदर असं एक त्यांनी तयार केलं होतं असं एक डोंगर असा ते डोंगर वर करायचे आणि त्याच्याखाली एक उंदीर दिसायचा आणि त्याच्यात घोषणा चालू होत्या खोदा पहाड निकला चुहा. मला इतका आनंद झाला कारण सांगतो महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोन दिवस बजेटवर चर्चा झाल्यानंतर पहिल्यांदा विरोधी पक्षाच्या लक्षात आलं आपण काही बोलूच शकलो नाही. त्यामुळे पायऱ्यांवर उभं राहून मग त्याचा काहीतरी इव्हेंट करण्याची वेळ पहिल्यांदा विरोधी पक्षावर आली अध्यक्ष महोदय. बघा ना नाही आजपर्यंत इतिहासात कधीच झालं नाही. जेव्हा तुमच्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री महोदय होते तेव्हा त्यांनी ती सूचना मांडली होती. मी बघा कसं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पटकन ऐकतो. आपल्यापैकी अनेक लोकांनी या ठिकाणी आता थोरात साहेब नाही त्यांनी तर म्हणजे मला थोरात साहेबांवर पूर्ण विश्वास आहे सज्जन माणूस आहे पण त्यांनी विखे पाटील त्याहीपेक्षा सज्जन आहे कॉम्पिटिशन आहे सज्जनतेची. पण आमच्याकडे दादा एक आमचा कार्यकर्ता होता तर आपण एखाद्या कार्यक्रमात गेलो की त्या कार्यक्रमामध्ये नंतर आपली बैठक होते बैठकीत विचारतो का रे तुझ्याकडनं किती आले तुझ्याकडनं किती लोक आले तो कधी आकडा सांगायचा 67 आले 83 आले त्याला म्हटलं असं का सांगतो तो म्हणाला 80 आले म्हटलं विश्वास नाही बसत 67 म्हटलं की असं वाटतं हा बरोबर 67 आले असतील. तसं त्यांनी काल जे सांगितलं की इतक्या घोषणा सुधीर भाऊंनी केल्या आणि त्यातल्या एवढ्याच इम्प्लिमेंट झाल्या कुठनं आणली आकडेवारी चुकीची आकडेवारी आहे अशी आकडेवारीच नाही आहे. त्यामुळे हे ते 67 म्हणजे काही बोल पण रेटून बोल अशा प्रकारचं यात. एक दादा तुमचा स्पष्ट वक्तेपणा मला आवडतो. तुम्ही सांगितलं की बजेटमध्ये शिवसेनेला 34% निधी आणि भाजपला 56% निधी. बघा नाही पण आता ऍक्च्युली 34 आणि 56 आहे जे काय असेल हा 66 66 हा सॉरी 34 आणि 66 34%. आता सध्या बाळासाहेबांच्या विचारांनी चालल्याने काय परिणाम होतो हे तुम्हाला सांगतो. 2021 अर्थसंकल्पामध्ये सांगावंच लागेल ना दादा 2021 अर्थसंकल्पामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस 2,48,388 कोटी काँग्रेस 1,21,014 कोटी आणि सगळ्यात मोठा पक्ष असलेला शिवसेना सगळ्यात मोठा आता तर इथे आम्ही संख्येने मोठे आहोत ते संख्येने कमी आहेत सगळ्यात मोठा पक्ष असलेला शिवसेना 66,000 कोटी 15% दादा 15% म्हणजे जेव्हा त्यांचे 56 होते तेव्हा 15% आता आमच्यासोबत 40 आहेत तरीही 34%. त्यामुळे त्यामुळे दादा आमच्या रामदास आठवले साहेबांच्या शब्दात सांगायचं तुम्ही केली त्यांची कोंडी म्हणून मारली आम्ही मुसंडी. मग दादा तुम्ही असं देखील म्हणालात पुरेशी तरतूद म्हणजे काय नेमकं समजलेलं नाही. हा फक्त तुमच्या आणि माझ्या भाषेतला फरक आहे तुम्ही जरा कडक आहे त्यामुळे तुम्ही आवश्यक तरतूद असा शब्द वापरला. म्हणजे बघा आता तुमचा 21-22 अर्थसंकल्प पीक कर्जावरील व्याजाची रक्कम आवश्यक तरतूद करू जिल्हा परिषद शाळांची पुनर्बांधणी आवश्यक निधी ठेवण्यात येईल महाबळेश्वर पाचगणी लोणारसर नाही अरे बाबा सगळे अर्थ त्यांची चूक नाही आहे हे सगळे अर्थसंकल्पात असंच असतं. याचं कारण असं आहे की याचं कारण असं असतं की अर्थसंकल्प तयार करत असताना
आपण ज्यावेळेस काही योजना आणतो त्यातल्या प्रत्येक योजनाची प्रशासकीय मान्यता नसते. अर्थसंकल्पात त्याला कॅबिनेट मान्यता मिळते पण प्रशासकीय मान्यतेकरता त्यानंतर आपण त्याची प्रोसेस करतो. त्यामुळे त्याच्याकरता मग ती तरतूद जी आहे ती कधी कधी आपण ब्लॉक तरतूद ठेवतो किंवा कधी कधी आपण पुरवणीद्वारे ती तरतूद. परत सांगतो बाबा तीच गल्लत तुम्ही पण केली. तुम्ही तर करायलाच नको. तुमच्या एवढा एक्सपिरियन्स माणूसच नाहीये. तीच गल्लत केली. असं आहे आपला मध्यंतरीच्या एका वर्षामध्ये आपला जीडीपी खाली गेला. जीडीपी खाली गेल्यामुळे आपला पर कॅपिटा खाली गेला. त्या बेस इयरवर पुढच्या वर्षीचा जीडीपी मागच्या वर्षी म्हणजे त्याच्या आदल्या वर्षी एवढा झाला आणि त्यामुळे आपला पर कॅपिटा इन्कम वाढला. म्हणून बेस इयरवर आहे सरळ. आता पर कॅपिटा इन्कम म्हणजे काय आहे? जीडीपी डिवायडेड बाय पॉप्युलेशन. ऍब्सोल्यूट टर्म्स मध्ये जीडीपी वाढला तर पर कॅपिटा इन्कम कमी होऊ शकत नाही. आता डीपीसीचा विनियोग झाला नाही असं दादांनी सांगितलं. खरं म्हणजे माझ्याकडे ही आकडेवारी आहे दादा की सत्तांतर झालं त्यावेळेस थोडा उशीर होतोच. आता फेब्रुवारी 20 मध्ये तुम्ही सत्तेवर आल्यानंतर काय परिस्थिती होती? मुंबई शहर 16.20%, मुंबई उपनगर 43%, ठाणे 38%, पुणे 65%, सांगली 46%, नागपूर 42%. तीच परिस्थिती होती. पण आपल्याला याची कल्पना आहे की आपल्याकडे डीपीडीसी हा शेवटच्या महिन्यातच त्या ठिकाणी वेगाने खर्च होतो. आता तुम्ही जी माहिती दिली त्याची अपडेटेड माहिती मी देतो. आणि याही वर्षी 31 मार्च पर्यंत आपण 90%च्या वरच जाऊ हा मला विश्वास आहे. पण या ठिकाणी भंडारा नाना भाऊ 82%, अकोला 78%, अमरावती 58%, गडचिरोली 76%, नागपूर 50%, वर्धा 47.3%. म्हणजे सरासरी हा 60% गेलाय माननीय नाना भाऊ. पीक विम्याची पॉलिसी आशिष आमचा मुंबई महानगरपालिकेचा सरसेनापती आहे आणि त्यांनी ठरवलंय आधी लगीन कोंडाण्याचं. ते लग्न कोर्टात आणलाय. अध्यक्ष महोदय, माननीय नानाभाऊंना मला हे सांगायचं आहे. आपण म्हणता की ती विम्याची पॉलिसी योग्य नाही वगैरे. असं आहे की पीक विमा हा नॉर्मल विम्यासारखा असू शकत नाही. पण नवीन पीक विमा पॉलिसी आल्यानंतर काय परिणाम झाला ते आपल्याला मी आकडेवारीतून सांगतो. आता जुनी जी पीक विमा योजना होती 2014 आधीची, 1999 ते 2014 पूर्ण काळ, वार्षिक सरासरी काय होती? साधारणपणे 25 लाख शेतकरी त्याच्यामध्ये सहभागी व्हायचे आणि 578 कोटी रुपये वार्षिक फक्त त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळायचे. 2015 ते 2020 या कालावधीमध्ये 25 लाखावरनं शेतकऱ्यांची सरासरी दरवर्षीची किती गेली? 1 कोटी 25 लाख. आणि त्यांना मिळणारा पे आऊट 578 कोटीवरनं गेला 2880 कोटी, म्हणजे जवळजवळ 3000 कोटी, 6 पटीने गेला. जयंतराव पाटील असं म्हणाले की महाविकास आघाडीच्या काळात गुंतवणूक वाढत होती, आता गुंतवणूक नाही वगैरे असं तुम्ही सांगितलं. म्हणून मी तुम्हाला 2 आकडे आर्थिक पाणी अहवालातले सांगतो. आर्थिक पाणी अहवालामध्ये नोव्हेंबर 2021 अखेर महाराष्ट्रात 15,98,911 करोड गुंतवणूक आणि नोव्हेंबर 2022 अखेर ती गुंतवणूक आहे 17,48,648 कोटी. आर्थिक पाणी अहवालातले आकडे आहेत. त्यामुळे कुठेतरी म्हणजे ही किती होते? 2,38,837 कोटी रुपये एवढी गुंतवणूक ती वाढलेली आहे. आणि याच्यामध्ये डावोसच्या 1,37,000 कोटी रुपयाचा समावेश नाही. तो समावेश याचा आपल्याला नंतर करावा लागेल.
भुजबळ साहेबांनी सांगितलं की प्रधानमंत्री आवास योजनेतील 1,17,000 घरांचा निधी परत गेलाय, खरं नाही, दुसऱ्या राज्यांना गेला, याच्यात दुसऱ्या राज्यांना निधीच देता येत नाही, पण हे मात्र खरं आहे की जवळजवळ आपली 1,00,000 घरं कमी झाली. आणि ती कधी कमी झाली माहितीये भुजबळ साहेब? महाविकास आघाडीच्या काळात झाली. आणि का झाली? का झाली? ती याकरता झाली की आम्ही जवळजवळ 15 महिने युटिलायझेशन सर्टिफिकेट पाठवलं आणि परिणाम असा झाला की गावोगावी लोक प्रधानमंत्री आवास योजनेचा हप्ता मिळाला. आता दुसरा हप्ता मिळतच नाही. दुसरा तिकडे मोदीजी बदनाम आणि का बरं बदनाम? तर इकडनं आपली युसीच गेली नाही. आम्ही साहेब युसी पाठवल्याबरोबर 1,700 कोटी रुपये मिळाले आणि आता ते पैसे जे आहेत ते आपण या ठिकाणी देतो आहोत.